अरे इला वाचते नाही मराठी काल म्हणाली काय लिहिलंय हा मॅनेजर लिहिलंय स्पष्ट हा मला लिहिता येत नाही मराठी वाचता येत थोडं थोडं बाजार हाट प्लीज अरे चला यार पटकन चला भाई कस्टमर आलाय चला पटकन कस्टमर आलाय चला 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 पटकन चला काय कुठे कोणी कस्टमर नाही दिसत आहे वास आला मला वास आला हो कस्टमर येतोय वास आला मला हो हो पप पपचा हा गुण आहे बरं का पपचा हा गुण आहे त्याला त्याला खूप दुरून माणूस आला की वास येतो घ्राणेंद्रिय फार तीव्र त्याचे हो वास वास आलाय आता त्याला सुद्धा जेवणाचा वास यायला पाहिजे ना कस्टमरला भाई तू सामान नाही आणलं तर कसं होणार चल यार साहेब जा यार भाई शिराम ऊट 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 हनुमान पाठू का बरोबर चल चल जा जा तुझ्या बायकोमुळे ना आमचं भांड फुटलं असत चला तुम्ही कामाला तुमची लई काम राहिली आहेत चला थांबा काय नको का मला असं वाटतं आपण परत एकदा फेरविचार करूया फेरविचार कुठंच फेरविचार मी म्हणजे बॅग उघडायचे की नाही यावर जरा विचार करूया हा फेर विचार नाही हा अनफेअर विचार एक तर फेर विचार असं म्हटलंय मी मराठीत फ असतो आणि इंग्रजीत फ असतो हे किती वेळा सांगायचं मी यांना मराठीतल्या आणि इंग्रजीतल्या फ फ किती गोळ घालतात यार हे माझं म्हणणं काय आहे या बॅग नको उघडायला यार त्याला दुसरं काही आणूया ना आपण गोविंदाचे पोस्टर्स आणूया डीव्हीडीज आणूया ब्लूरेज आणूया डुप्लिकेट गोविंद आणूया हवं तर खरा गोविंद आणूयात पण हे नको उघडायला यार खरंच नको पण का कारण मला चांगलं फिलिंग येत नाहीये भाई सध्या तू जरा कॉन्सन्ट्रेट कर साहिलला हॅपी वाला फिलिंग कसं येईल त्याच्यावर हो आणि त्याने एवढं केलंय ना आपल्यासाठी मग आपण त्याला काही परत द्यायला नको मोठ माझं असं म्हणणं आहे की साहिल कितीही चांगला वागला तरी त्याच्या त्या पर्सनल गोष्टींबाबत मला चांगलं फिलिंग नाही येत अरे तो काहीही करतो किती अनप्रेडिक्टेबल आहे तो कधी चाकू दाखवून खिदळतो वेगवेगळ्या भाषांमध्ये फोनवर बोलतो एकदा तर तुम्हाला माहिती नाहीये चाकू दाखवून याच्या छातीवर चढला होता तो पाहिलं या बॅग मध्ये काही डेंजरस गोष्टी असू शकतात काय करणार होतो आपण काही असं डेंजरस निघालं तर सफरचंदाचे काप नीट परतल्यानंतर त्यामध्ये दालचिनी पूड आणि मध घालून पुन्हा नीट परतून घ्यावं बटर लावलेल्या ब्रेडवर सफरचंदाचे तुकडे बदामाचे तुकडे टुटी फ्रुटी डार्क चॉकलेट आणि मीठ घालून दुसरा ब्रेडचा तुकडा त्यावर ठेवून वरच्या बाजूला बटर लावून घ्यावं एका बाउलमध्ये स्ट्रॉबेरी सिरप आणि क्रीम घालून सॉस तयार करून घ्यावा तयार सँडविच पॅनमध्ये बटरवर ग्रिल करून घ्यावं आणि स्ट्रॉबेरी सॉस बरोबर सर्व्ह करावं हे जेव्हा बोलत होते ते आम्ही बघत होतो की या दोघांनी स्वतःचा संसार उभा केलाच पण स्वतःच्या संसाराबरोबर अनेकांच्या आयुष्यात आनंद निर्माण केला तो आनंद महत्त्वाचा हसत राहा आनंदी राहा असं म्हणत शुभेच्छा देऊया आणि ही झी मराठीकडून भेटवस्तू डेव्हिड तुमच्यासाठी अभिनंदन आणि वहिनींना तथास्तू पुणे यांच्याकडून ही पैठणी अभिनंदन काय झालं काय झालं काय आले मी निकाल लावून आले हो पण तिची आईच काय बोलली तिला वाटलं का सगळ्या निशाने आपल्या चुका कबूल केल्या का आई
मी चांगलं सुनावून आली आहे. त्या तिची बाजू घेत होत्या पण मी लक्ष दिलं नाहीये. खूप झालं आता चांगुलपणा खूप झाला. मऊ दिसला ना की कोपऱ्याने खंडतात ना माणसं ते असं. अहो पण आईज म्हणली काय तिची पटला काय तिका मला माहिती. आई मी तुम्हाला नंतर फोन करते. आणि आई बाबा जे बोलले त्याचा वाईट नका वाटून घेऊ. सॉरी. सॉरी काय त्या नेहा आले. आई मी येते. होय काकू येते. सावकाश जाग. हो हो मग काय काकू कधी उडवता लग्नाचा पार. बघूया.